अक्कलकुवा तालुक्यातील रामपूर येथे झालेल्या घरकुळ घोटाळ्याची व संबंधित प्रकरणात दोषींना पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची तसेच इतरांच्या भ्रष्ट कारभाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव यांनी दिले आहेत. विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सदर आदेश देण्यात आले आहेत अशी माहिती आमदार आमशा पाडवी यांनी दिली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील रामपूर येथील घरकुळ घोटाळ्यात बुडालेल्या अधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अभय देऊन त्यांच्या कृतीकडे हेतू पुरस्कार दुर्लक्ष केले त्यामुळे तालुक्यातील आदिवासी अशिक्षित लाभार्थ्यांवर मोठा अन्याय झाला. याबाबत विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी यांनी मुख्य सचिवांकडे तक्रार दाखल केली होती. रामपूर येथील घरकुळ अनुदान वाटप करताना मूळ लाभार्थी यांची यादी बदलून तत्कालीन सरपंच ग्रामसेवक व रोजगार सेवक यांनी अक्कलकुवा पंचायत समितीतील इतर अधिकाऱ्यांसमवेत संगनमत करून इतर व्यक्तींची नावे त्यात समाविष्ट केली व त्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम वर्ग केली आहे. अतिदुर्गम भागातील गरीब आदिवासी लाभार्थ्यांच्या निरक्षरतेचा फायदा घेत त्यांना घरकुल अनुदानाची यादी बदलून इतर तोतया व्यक्तींची नावे टाकून अनुदान लाटू पाहणाऱ्या व सुमारे 2.5 वर्ष मूळ लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित ठेवणारे तत्कालीन ग्रामसेवक सरपंच रोजगार सेवक तसेच इतर अधिकाऱ्यांवर दोष सिद्ध होऊन देखील फौजदारी व आर्थिक अनियमिततेबाबत गुन्हा दाखल करण्यास वरिष्ठ चालढकल करीत आहेत. तसेच अक्कलकुवा पंचायत समितीमधील तत्कालीन गटविकास अधिकारी व आता कार्यरत असलेले गटविकास अधिकारी यांनी देखील या कृतीकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. त्या अनुषंगाने आमदार आमशा पाडवी यांनी सदर बाब राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे तक्रारीद्वारे सांगितली आहे. यांच्या तक्रारीवरून अतिरिक्त मुख्य सचिव यांनी रामपूर घरकुल घोटाळा तसेच इतर व्यवहाराबाबत संबंधित अधिकारी व इतरांच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. याबाबत आमदार आमशा पाडवी यांनी माहिती दिली. अक्कलकुवा तालुक्यातील रामपूर गावातील आदिवासी समाजाला जे इंदिरा आवास योजना आपण देतो आहे ते इंदिरा आवास योजना 2020 पासून मूळ जो लाभार्थी आहे त्या लाभार्थीला ना देता त्याच्यावर डुप्लिकेट लाभार्थीला त्या सरपंच गरम सेवकने दिलं आहे. दिल्यानंतर मी माननीय दादा भोसे साहेबांकडे तक्रार केली होती पहिले ते मंत्री असताना. त्याच्यानंतर वारंवार सीओला मी निदर्शन आणून दिलं का हे लाभार्थी खोटे आहे हे यादी आहे. मी सगळं पुरावा पाठपुरावा करून डिटेल दिल्यानंतर या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमधला जो अधिकारी आहे रघुनाथ गावडे तो खुद भट्टाचारी आहे. त्याने ज्याची तक्रार करतो ज्याच्या विरोधमध्ये तक्रार करतो त्याच व्हिडिओला ते चार्ज देतात. म्हणून पहिले माळी होतं त्याच्यानंतर सूर्यवंशी अरे जो वर्ग 3 अधिकारी आहे त्याला ते तुम्ही चार्ज देऊन मोठा भट्टाचार अक्कलकुवा तालुक्यामध्ये झाला. माझ्या तारूप आहे मी सर्व हे दिलं असताना सिद्ध झाले असताना आजपर्यंत त्या 2.5 वर्षामध्ये त्या अधिकारींना त्या आदिवासींना लाभापासून वंचित ठेवलं. म्हणून मी मुख्य सचिवकडे त्याच्या तक्रार केल्यानंतर त्यांची चौकशी निश्चित झाली आहे. मी तर मागणी हेच करणार आहे आदिवासींवर आदिवासींच्या योजनापासून घरकुल योजनापासून जे वंचित करणारा तिथे तो सीईओ आहे. इथले 3 व्हिडिओ झाले आणि त्यावेळे जो सरपंच होता सरपंच ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांच्यावर आदिवासी एक प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण एवढं असताना त्या लाभार्थींना ज्यांची तक्रार केली त्यांच्याकडून सुद्धा पैसे वसूल करून घेतले तरी जे खरे लाभार्थी आहे त्यांना आतापर्यंत वंचित केलं आहे. कारण मूळ लाभार्थीला हे योजना द्यायला पाहिजे. सरकार काय सांगतो याला कमसे कम 100 दिवसांमध्ये ते घरकुल पूर्ण करायला पाहिजे हे शासनाचे नियम आहे. पण यांना तर वंचित करणारे 2.5 वर्ष झाले. 2.5 वर्षापासून तो रघुनाथ गावडे आहे त्याने आतापर्यंत लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्यावर चौकशी तर करणार पण त्यांच्या आदिवासी एक्ट प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी माझी आहे.